काय तर सरप्राईज आहे. सरप्राईज मलाच नाही माहित कोणता आहे तो सरप्राईज. वेलकम बॅक टू टुडेज व्लॉग. आता ऑलमोस्ट सकाळ नाही दुपार झाली. आता ऑलमोस्ट दुपारचे 12:40 झाले, एक्झॅक्ट 12:40 झालेत. आज आमचा एक प्लॅन होता राईडला जायचा. तर राईडला जायचा प्लॅन होता सकाळी 5-5:30 वाजता. मी उठलो पण होतो, मस्त बाहेर जाऊन आलो, बाल्कनी चेकआउट केलं की बाबा हा वेदर वगैरे कसं आहे सगळं. म्हणजे टू बी ऑनेस्ट लिटरली हे बघा, राईडसाठी घालायला टी शर्ट, टायर इन्फ्लेट, ग्लव्स, याला काय म्हणतात, टँक बॅग, हेल्मेट, म्हणजे हे सगळ्या कुटाने कामं करून मी बसलो होतो रात्री 2 वाजता झोपायला. 5 वाजता उठलो, पण असं पण नाही की झोप नाही उघडली. उठलो आणि माझा काल मी बॅडमिंटन खेळत होतो, तर हा इथे लेफ्ट हे याला काय म्हणतात यार, हा जो इथे बोन आहे, इथे काल खेळता सोहमची बॅट लागली बॅडमिंटन खेळताना. ते रात्री काहीच वाटलं नाही. सकाळी म्हणजे आता सकाळी लिटरली असं सुजलं होतं, ते असं फुगलं होतं. म्हटलं अंधारात मला ते उचलायला म्हणजे इच्छा पण नाही झाली उचलायचं काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सामान पण नीट उचलता येत नव्हतं. म्हणजे माझं स्वतःचं हे पडलेलं ब्लँकेट बी उचलता येत नव्हतं मला नीट फोल्ड करायला. म्हटलं जाऊ दे. मी ग्लव्स घालून ट्राय केलं की ग्लव्स घालून होतंय का. म्हटलं ठीक आहे होईल ते नीट, पण उगाच त्रास नको द्यायला त्याला. म्हटलं करा कॅन्सल राईड, जाऊ दे. तर मी तर नाही गेलोय, मित्र पण नाही गेलाय. उद्या जायचंय, पण आता नॉर्मल झालंय तर उद्या जाणार आहे मी आता, उद्या सकाळी. तो कल के व्लॉग में सुबह आपको राइड दिखेगा. ये मोस्ट प्रोबेबली बोललंय तर जाईल तरी. सो या, वेलकम बॅक टू द चॅनल. इन द हाऊस, अर्नव इन द हाऊस. हॅपी बर्थडे अर्नव, हॅपी बर्थडे. कोरोना आहे ना, हँड कुठे शेक करते हा, सॅनिटायझरला. बर्थडे बॉय नवीन घातलं का आज? पॅन्ट नवीन आहे, टी शर्ट नाही घातलं का? हे दाढी आली अर्नव तुला का? मोठं झालं तू. कुठे ते पण इथे खाली माझ्यासारखी थोडीशी आली. आता माझा बर्थडे आहे अजून. आता ते काहीतरी कुठे सांगितलं काय तर सरप्राईज आहे. सरप्राईज मलाच नाही माहित कोणता आहे तो सरप्राईज. तर बघू आता कोणता आहे सरप्राईज. आता नाही घाबरला. हातला हो. अर्णवच्या बर्थडेचा ड्रोन गिफ्ट, हेलिकॉप्टर कॅन्सल्ड. ड्रोन घेतलाय का, रॅप करून आणला, पण ठीक आहे, त्याला आवडलं. अरे सोहम तर म्हणे दादा अजून 500 रुपये टाकू, 2000 वाला घेऊ मोठा ड्रोन. म्हटलं असेच 2,000 रेट करत 5,000 होऊन नाही, फालतू 2 दिवसात तोडतात नको. आणि माझा तर डाऊट हा आहे की हा समजा गेला उडून, आपण असं उडवलं नाही, म्हणजे असं नाही पण हवा खूप आली किंवा काय झालं आणि थोडासा उडून गेला थोडासा लांब, ते मागे तिकडे गेले, ते मिळाले नाही, हे विसरू नको. इकडे गेले, चाळीत गेलेले का? नाही मिळालं, लक्षात ठेव म्हणून तुला कुछ खरं नाही हे फिर. तर आता झाले ऑलमोस्ट 4:30, जस्ट घरी आलोय आणि काय जेवण वगैरे काहीच नाही केलं. उठलोच मी उशीर आहे, ऑलमोस्ट 12 वाजता वगैरे. तर त्याच्याप्रमाणे आपण जेवण तर ऑलमोस्ट नाही झालं, एवढ्या वेळ बाहेर होतो, हे ते कामं करत बसलो. बिचाऱ्याचं ड्रोन आणलं आणि त्याच्यासाठी मी पण जरा एक्साइटेड आहे. पण ठीक आहे, आता जेवणासाठी मम्मी चिडते की जेवण नाही केलं, आंघोळ पण नाही केली. सगळ्यात पहिले जेवण करून घ्या, आंघोळ चपाती भाजी. आणि मम्मी याच्यावरनं पण चिडलेली आहे की बाबा तू स्वतःचीच कामं करतो, माझी कामं काही करत नाही आणि नुसतं बाहेर हिंडत होतं. जेवण करणं महत्त्वाचं आहे. तर मम्मीने नाही वाटलं, मलाच करावं लागलं, कारण की मम्मी इज अँग्री. हे स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे तिचं चिडणं. नेहमी भेंडी मी दार उघडायचे शॉट दाखवतात, पहिल्यांदा मी दार बंद करायचे शॉट दाखवतोय, कारण की आमच्या समोरच्या मेन रोडवर एवढा काय होतंय, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन रोड येतो, तिथे एवढा आवाज होतोय ड्रिल मशीनचा, आता पण येत असेल मे बी दरवाज्यातनं पण. तर त्याच्यामुळे तर जेवण वगैरे सगळं करून झाले, ऑलमोस्ट 5 वाजले. जेवण करता सिरीज बघता साईड बाय साईड डेझर्टमध्ये आपण चोकोबार घेतले, चोकोबार. तर या, आणि आपल्या राईडचं सामान मी अजून तिथेच ठेवलेलं आहे. म्हटलं उद्या सकाळी जायचं ते, तर मग ठेवायचंच नाही, आज भेंडी ठेवायचंच नाही, जसं आहे तसं आहे. आता चोकोबार खाऊ आणि एडिटिंगला बसू, झोपायचं नाही.
चला आज मी आली आणि अर्णवचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे विश केलं का अक्षराज त्याला? हो केला आम्ही तर व्हॉट्सअपवर पण केलं बघितलं का सगळं व्हॉट्सअपवर महत्वाचं झालंय आजकाल हे ना अर्णव. हॅपी बर्थडे म्हणा आज बर्थडे योगाडे आणि आज बर्थडे नाही म्हणणार आहोत सॅटर्डेला. तर आपला चहा आलेला आहे आणि अर्णव मध्ये मध्ये चक्कर मारतच असतो. तर नाही झोप म्हणता तरी मी अर्धा तास तरी झोपलो आणि आंघोळ अजून पण नाही झालेली आहे. ऑलमोस्ट 7 वाजत आले आणि आपल्या बिग बँग थिअरी साइड बाय साइड सोबत एडिटिंग पण चालू आहे. आणि हा ब्लॉग मला लवकर टाकायचा आहे कारण की कालच्या ब्लॉग वरती काहीतरी इफेक्ट झालाय लेट टाकल्यामुळे. त्या लेट्स थिंकिंग की काय टाइम टाकला पाहिजे काय नसलं पाहिजे म्हणजे सकाळी टाकायचं का रात्री टाकायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी. पण या ठीक आहे हाऊ एव्हर इट इज व्हॉट एव्हर इट इज. चला बघू आता जे होईल ते होईल. बर्थडे बॉय हा बर्थडे बॉम्ब द्यायचे का? नाही नको दिले का मारलं तुला? अजून एक फ्री मध्ये मी मारू का? बर्थडेची पार्टी मध्ये पिझ्झा मागवाय. तुझा कोणता पिझ्झा मागवायचा आहे? चीज पिझ्झा एक्स्ट्रा चीज. मला मॅगी मी खाल्लं नाही साधावाला ना याचा पण मार्गरिटाच असते पण याला एक्स्ट्रा चीज पाहिजे. तुला नको ना? तुला एक्स्ट्रा चीज पाहिजे ना? मी कधी खाल्लं नाही म्हणून. तर अर्णवच्या बर्थडेचा पिझ्झा ऑर्डर झालेला आहे आणि आता अक्षराला बडबड करायची आहे काहीतरी कॅमेरा सोबत. अर्णव तर बर्थडेच्या दिवशी पण फोनवरच खेळत आहे. काय अर्थ नाही याला आता हा बर्थडे आहे हा मोबाईल नाही खेळायला पाहिजे. हा असा खेळतो आता बॅड बॉय झाला. मोबाईलचा बर्थडे वाटतो कारण अर्णव मोबाईलच खेळतोय. कधी तो मोबाईलच खेळतो. पिझ्झा आलेला आहे. कसं असतं ना सकाळी या अँगलने काढायचं रात्री या अँगलने काढायचं. लाईट हां दोन तेरा पण खायला चालू करून टाकला. हो ते टाकते ना मसाले भांडले पोटते. हा करा भांडणं. पिझ्झा मारा एकामेकाला फेकून. फूड नाही वेस्ट करायचं. अरे एकाच याच्यावर सगळं टाकून दिलं अर्णव. दोघांच्या साधावाला मार्गरिटा पिझ्झा आणि अर्णवचे बर्थडे बॉय म्हणून चीज बस्ट केले त्याच्या पिझ्झाला. खाते पाहतो घाणेरडे तसं खायचं असते का? डायरेक्ट खाणं. वरवरचे चीज काढून टाकते फक्त तो. खाल्ला नीट खाल्ला. आता पिझ्झा वगैरे खाऊन सगळं झालेलं आहे. मी आता घरी आलेलो आहे. ऑलमोस्ट 11:30 झालं. जेवण पण करून झालेलं आहे. जेवण नाही ऍक्च्युली पिझ्झाच जेवण होतं. तर एक पिझ्झा मध्ये पोट भरून गेलं झालं. आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. अर्णवनी ड्रोनच्या खूप मागे लागलं होतं पण त्याचा आज बर्थडे आहे ऍक्च्युली. पण आज आम्ही सेलिब्रेट नाही केला काय पर्सनल रिझन्समुळे. त्याच्यामुळे आम्ही आज नाही सेलिब्रेट केला. आता आम्ही करणार आहे 27th सेलिब्रेट. सो तेव्हा प्रॉपर व्हिडिओ किंवा थोडंफार म्हणजे केक वगैरे कटिंग होईल. त्यासाठी गिफ्ट वगैरे त्यासाठीच त्याला घेऊन गेलो मी गिफ्ट घ्यायसाठी. म्हणजे त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं सरप्राईज व्हॉट्सअपवर म्हटलं उगाच कारण की मी हेलिकॉप्टर प्लॅन करत होतो घ्यायचं पण हे नको दादा ड्रोन म्हटलं ठीक आहे ओके. 300 रुपयाचा फरक होता ड्रोन मध्ये आणि हेलिकॉप्टर मध्ये. सो आणि मी आता जस्ट व्लॉग एडिट करत होतो आणि हे बघा म्हणजे तो एवढा मी काळा म्हणजे काळा इन द सेन्स ते काय माहिती लाईट पडत नाहीये चेहऱ्यावरती. एवढा ऑइल झालाय फेसवरती काय माहिती काय झालंय. पण आता काय आता ते नीट बघायला लागेल घरच्या कोणत्या अँगलवर कसं दिसतं. फक्त हा एकच अँगल आहे जिकडे मला असं वाटतं की माझा चेहरा प्रॉपर ब्राईट होतोय. सो या व्हॉट्सअपवर इट इज हाऊएव्हर इट इज. ड्रोनचं प्रॉपर आपण उडवणं सगळं ते आपण नंतर दाखवूच. प्रॉपर आता पॅक करून ठेवलेलं आहे. बिचाऱ्याने 4 ते 5 चक्रा मारल्या त्याच घरातल्या घरात. ओके सो आजचा ब्लॉग आपण असाच एंड करू. इथेच एंड करू आणि त्या लोकांसोबत नाही एंड करू शकत. या मच्छर सोबत एंड केला असतं पण हा यायचं नाही इकडे. सो या बाय बाय टेक केअर लिव्ह युअर लाईफ लिव्ह युअर ड्रीम्स.